बारे में आपने बोला है और क्या विवाद है भिंडी को लेकर? सर्वप्रथम मी अपना सर्वांना गोकुळ अष्टमीच्या शुभेच्छा देतो आणि आज आम्ही इथे गोकुळ अष्टमीच्या निमित्ताने एक बृहन्मुंबई महानगरपालिका पितर विभाग यांच्या भ्रष्टाचाराची आम्ही विरोधात दहीहंडी बांधलेली आहे। खूपसे असे विषय आहेत, जनतेचे विषय आहेत, रोडच्या समस्या आहेत, खूपसे असे विषय आहेत की जेणेकरून लोकांना जे चालायला रेलिंग दिलेले आहेत त्या रेलिंगमध्ये बसलेले अनधिकृत फेरीवाले आणि त्या बाजूला होणारे गाड्यांची पार्किंग नंतर त्या बाजूला लागणारे खाद्यपदार्थाचे स्टॉल यामुळे लोकांना खूपशा भयंकर समस्यांना तोंड द्यायला लागते आणि पब्लिक आपसामध्ये भांडून तिथे वाद होतात। रोजच्या रोजचा प्रश्न आहे। आता विषय असा आहे की मी महानगरपालिकेकडे नाही करून तर 2023 म्हणजे माझा पहिला अर्ज होता 30/1/2023 पन्नालाल घोष मार्ग भुजाले तलाव किरण टावर येथे आपल्याला एक स्पीड ब्रेकर टाकायचे आहेत। त्या स्पीड ब्रेकरसाठी माझा पहिला अर्ज होता 30/1/2023 तर त्या अर्जाला अजूनही हस्तक्षेप केलेला नाही महानगरपालिकेने आणि त्याच्या संदर्भात काही काम झालेलं नाही अजून। दुसरा माझा विषय होता तो विषय मी टाकलेला 10/2/2023 मला स्टेशन परिसरामध्ये 100 मीटरच्या आतमध्ये जे पट्टे मारलेले आहेत त्या पट्ट्यामध्ये आपल्याला फेरीवाले मुक्त मालाड असं आमचं ध्येय धोरण आहे। स्वच्छ मालाड, फेरीवाला मुक्त मालाड यासाठी आम्ही एक पत्रव्यवहार केला होता। त्या पत्राचाही अजून आम्हाला काही जाब मिळाला नाही। 2 मिनिटासाठी दाखवायला पब्लिकला तिथून फेरीवाले आठवतात नंतर ते फेरीवाले परत येऊन त्याच ठिकाणी बसतात आणि यांची हप्ता वसुली चालू होते। तिसरा विषय असा होता की मी एक आपल्याकडे 6 एकरचं ग्राउंड आहे गोरेगाव स्पोर्ट्स क्लबच्या आतमध्ये त्या ग्राउंडमध्ये कोविडच्या अगोदर ते ग्राउंड चालू होतं जनरल पब्लिकसाठी आणि त्या ग्राउंडमध्ये जनरल पब्लिक रेग्युलर ये जा करत होती आणि तिथे कलेक्टरची ऑर्डर आहे की तिथे सनराईज ते सनसेट सर्वसामान्य माणसाला खेळायला फिरायला मजा करायला ते ग्राउंड या भाषेतच मी बोलीन मजा करायला कारण पब्लिक प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीमध्ये पब्लिक काही करू शकते नुकसान न करता सरकारी प्रॉपर्टीचं नुकसान न करता हा मी अर्ज दिला 10/2/2023 ठीक आहे। त्यानंतर मी एक असा अर्ज दिला की आपल्या इथे भरपूरशी अशी दुकानं आहेत रोज नवीन 50 टाईपचे रोज दुकानं उघडतात 2 महिने चालतात नंतर बंद होतात। तुम्हाला माहीत असेल की मराठी पाट्यांचं एक अध्यादेश आहे महानगरपालिकेकडे त्या अध्यादेशानुसार मराठी पाट्या या सर्व मुंबईभर झाल्या पाहिजेत याच्यासाठी आम्ही एक अर्ज दिला होता 15/2/2023 रोजी त्याच्यावरही अजून काही कारवाई झालेली नाही। महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये म्हणजे मलाड विधानसभेमध्ये खाद्यपदार्थाचे स्टॉल तुम्ही बघाल ना जागोजागी खाद्यपदार्थाचे स्टॉल आहे म्हणजे ते खाद्यपदार्थाचे स्टॉलमध्ये जे मिळणारं जे जेवण काही आहे त्याच्यानी माणसाला खूपशा प्रकारच्या बिमाऱ्या तीच घाण त्या बाजूला तो स्टॉल आणि त्या बाजूला तो कचरा हे सगळं तुम्ही बघाल ना तर तुम्हाला एकदम केविड वाणा आणि एवढे घाणेरडे प्रकार आहे। हेच तुम्ही अगर स्वतःचं हॉटेल टाकणार तर तुम्हाला 50 प्रकारच्या परमिशन त्या BMC महानगरपालिकेला द्यायला लागतात मग फायर ब्रिगेड असू दे फूड अँड एस्टॅब्लिशमेंट असू दे आणि अजून काही पण। आता आमच्या इथे एक बिल्डर बिल्डिंग बांधतोय आणि इथे एक नाला आहे गटरचा नाला त्या नाल्यावर अनधिकृतपणे स्लॅब टाकलेला आहे फक्त बिल्डरच्या फेवरमध्ये BMC त्याच्यावर काही कार्यवाही केलेली नाही आणि त्याचा त्रास सर्वसामान्य नागरिक आमच्या इथे एक मोठा SRAचा प्रोजेक्ट आहे रामनगर भुजाले तलावच्या बाजूला सीतानगर करून आहे त्या तिकडे भरपूर त्या प्रमाणात पाणी साचते आणि त्यांना खूपशा प्रमाणात असा नाग त्रास त्यांना सहन करायला लागतो। नंतर आम्ही अजून एक महानगरपालिकेकडे कंप्लेंट दिली होती की धीरज कावेरी ही जी बिल्डिंग आहे त्या धीरज कावेरी बिल्डिंगला आता शिफ्टिंग करून लोकांना शिफ्टिंग करून कमीत कमी 16-17-18 वर्ष झाले आता 18 वर्षानंतर त्यांना अलॉटमेंट लेटर देऊन त्यांना अपात्र करत आहेत। त्याचं कारण काय की ते लोक त्यांच्याकडे पेपर नाही हे नाही ते नाही अशी कारणं सांगून त्यांना अपात्र करतात आणि त्याच्या बाजूला एक इनलिगल जी बिल्डिंग आहे तिला डिमोलेशनची ऑर्डर होती ती डिमोलेशन बिल्डिंग न करता तिथे दिवाणची माणसं आहेत असं सांगून त्या बिल्डिंगमध्ये रीतसर इनलिगल कब्जा तिथे चालू आहे रातोरात येतात तिथे वेल्डिंगची कामं करतात तिथे अजून कसली कसली कामं करतात आणि 20-20 लाखाला तिथे रूम विकतात आहे।
हे खूप भयंकर प्रकार मालाड विधानसभेमध्ये चालले आहेत, त्याचा मी खूप तीव्र भाषेत निषेध करतो आणि महानगरपालिकेचा खास करून मी मोठ्या प्रमाणात निषेध करतो. आमच्या इथे एक आरक्षित भूखंड आहे. आरक्षित भूखंड म्हणजे जे भूखंडावर बीएमसीनी रस्त्यासाठी वगैरे काहीतरी जे अलॉटमेंट दिलं आहे त्या आरक्षित भूखंडावर झोपडी जाता झोपड्या बांधतात आहे. तिथे आम्ही 5-10 वेळाला कंप्लेंट करून तिथेही काहीही त्याच्यावर कारवाई ते झाली नाही. आता ह्या सगळ्या गोष्टीचे विषय असे भरपूरसे विषय आहेत आमच्याकडे. आता छोटंसं उदाहरण साहेब मी तुम्हाला सांगतो की आम्ही दहीहंडी उत्सवाला परमिशन मागायला गेलो होतो. हे त्याचं लेटर आहे, दहीहंडी उत्सव. आम्हाला सांगितलं की पीजी ग्राउंड आहे, पीजी ग्राउंडवर तुम्हाला आम्ही परमिशन देऊ शकत नाही. आज तुम्हाला माहीत असेल की सुप्रीम कोर्टाचा आज ऑर्डर आलेली आहे की रस्त्यावरचे दहीहंडी सगळे बंद करा, कारण ट्रॅफिकचा त्रास, जनतेला त्रास, आजूबाजूला सोसायटीला वाद्य याचा त्रास. तर त्यांनी सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे की ओपन मैदानामध्ये तुम्ही दहीहंडी करू शकता. याची दखल मी पोलीस स्टेशनकडेही गेलो होतो, त्यांनी मला सांगितलं अगर महानगरपालिका परमिशन देईल तर आम्ही तुम्हाला वाहतूक आणि आम्ही तुम्हाला ही परमिशन रिसर आम्ही देऊ. पण ही परमिशन आमचे पक्ष आणि आमचे मुख्यमंत्री साहेब असतानाही त्यांना जराही कसली भीती नाही आणि त्यांनी आम्हाला ही परमिशन दहीहंडीची दिली नाही. आज तुम्ही बघू शकता की आमच्याकडे मालाड विधानसभेमध्ये तुम्हाला मी सांगतो की आमची या शाखेपासून तुम्ही अगर पूर्ण मालाडभर तुम्ही अगर फिरलात ना तर तुम्हाला माहीत पडेल की सध्याची परिस्थिती काय आहे. रोडचे खड्डे असतील, जरासा पॅचपूच करतात आणि नंतर निघून जातात, परत ते 2 दिवसांनी तोच तो विषय आहे. आता भ्रष्टाचाराविरोधात आमच्या शिवसेनेनी मुख्यमंत्री साहेबांनी आवाज उचलला होता की ह्यांचे कोविड घोटाळे, ह्यांचे सगळे जे घोटाळे जे होते हे सगळे तुम्ही बाहेर काढा, ह्याचा सगळा हिशोब द्या. नागरिकाला जे तुम्ही बॉडीला कव्हर करायला जे तुम्ही वापरले होते त्या गोष्टीचा 2-2 हजाराला तुम्ही विक्री करून त्या गोष्टीचाही तुम्ही म्हणजे एवढा भ्रष्टाचार करून ठेवला महानगरपालिकेमध्ये की माणसाच्या टाळूवरचं लोणी पण त्यांनी सोडलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. खूपशा साहेब बोलायला विषय खूप आहे, पण आमच्याकडे आज एकच आहे की आम्ही हा विषय घेऊन निघालोय की आजची दहीहंडी ही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही बांधलेली दहीहंडी आहे आणि ती आम्ही फोडणार आणि महानगरपालिकेकडून आम्ही खूप मोठ्या प्रमाणात जी रखडलेली कामं आहेत ती मी लवकरात लवकर पूर्ण करून घेणार, नाहीतर मी भल्या मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आणि ह्याची दखल मी आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांना मी घ्यायला सांगणार. जाता जाता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो. शिवसेना विभाग क्रमांक 2 आमचे नेते आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल तर रोजच्या रोज नवीन नवीन उपक्रम, रोजच्या रोज योजना, शासन आपल्या दारी, सरकार आपल्या दारी माध्यमातून रोजच्या रोज विविध कार्यक्रमांचा आढावा मुख्यमंत्री साहेब स्वतः घेत आहेत. आता मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केलेली आहे की पुढच्या 5 वर्षात की तुम्हाला सर्व रोड सिमेंट काँक्रीटचे मिळतील, कुठेही खड्डे आणि कुठेही कसल्याही प्रकारची तक्रार मिळाली तर संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी मध्ये दिले होते. तुम्हाला जर माहीत असेल तर मध्ये जे नाले साफसफाई जी होती मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं होतं, काम केलं तर पुष्पगुच्छ देऊ, नाही केलं तर घरी बसू. या सगळ्या गोष्टी आहेत. आता विषय सांगा झाला तर आमच्या माध्यमातून आता कोकणवासियांसाठी आम्ही मोठी भेट देत आहोत. मालाड विधानसभा तर्फे आमच्याकडून कमीत कमी 16 बसेस जातात. 800 कोकणवासियांना कोकणात गणपतीचे दर्शनाचा किंवा आपल्या कोकणात जायचा मोफत प्रवास माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्फत त्यांना लाभणार आहे. पुढे प्रश्न असा आहे की विविध काम करत असताना शिंदे साहेबांनी एकच सांगितलं आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण. 20% राजकारण ते पण कसं की लोक उपयोगी राजकारण. त्यामध्ये सगळ्यामध्ये जसं जे शिवसेनेचं पूर्वीची फळी जी काम करत होती ती नाही, परिवारवाद ह्याच्यात काही नाही. काम करायचं आहे आणि पक्षाला पुढे न्यायचंय. आपले आनंद दिघे साहेब, माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांनी जी प्रेरणा दिली त्या प्रेरणेला घेऊन माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे पक्षाला पुढे नेत आहेत. मुंबई रफ्तार न्यूज की खबरें पसंद आने पर हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब करें और लाइक करें.